आज आपण एक अशी रेसिपी बनवणार आहोत जी खायला चटपटीत लागते आणि सर्वांच्याच घरात बनवली जाते। जर घरात भाजी उपलब्ध नसेल तर झटपट होणारी अशी टोमॅटो चटणी। तर मैत्रिणींनो, साजिद मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चटपटीत आणि टेस्टी टोमॅटोची चटणी। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। हे 7 टमाटे घेतलेले आहेत। काही मी गावरान घेतलेले आहेत आणि हे काही साधेच घेतलेले आहेत। गावरान टमाटे चवीला आंबट असतात आणि हे टमाटे आंबट कमी असतात, त्यामुळे आपली चटणी आंबट तिखट छान लागेल। त्यामुळे मी दोन्ही क्वालिटीचे टमाटे घेतलेले आहेत। हे थोडं हिंग घेतलेलं आहे। हे पाव चमचा जिरे पावडर आहे, अर्धा चमचा धने पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे, हे फोडणीसाठी मोहरी आहे, हे कश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, याच्यामुळे आपल्या चटणीला लाल रंग छान येईल। आणि हे लाल तिखट आहे आणि हे अद्रक लसूण पेस्ट आहे। मी कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे। आता आपण कुकरमध्ये एक शिट्टी करून टमाटे शिजवून घेणार आहोत। टोमॅटोला एक शिट्टी करून घेतलेली आहे। कुकर आता आपला थंड झालेला आहे। आता आपण झाकण खोलून पाहूया। आपले टोमॅटो हे छान शिजलेले आहेत, ते आता आपण बाहेर काढून घेऊया। टोमॅटो थोडेसे थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्या साली काढून घ्यायचे आहेत। आपले टोमॅटोचे साली काढून झालेले आहे। थोडंसं ते कोमट गरम आहे तेव्हाच आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे। स्मॅशरने मॅश करून घेऊया आपण टोमॅटो। गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, तो छान गरम झालेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये मॅश केलेले टोमॅटो टाकूया। गॅस थोडा मध्यम करायचा आहे। त्यातील सगळं पाणी आपण आटवून घेणार आहोत। टोमॅटोचं पाणी आटवून घेतल्यामुळे टोमॅटोची चटणी जास्त दिवस टिकायला मदत होते। आपलं टोमॅटोचं पाणी आटवून झालेलं आहे। आता आपण ते वेगळ्या भांड्यात काढून घेऊया। एक वाटी घेतलेली आहे। आपण जे मसाले घेतले आहे ते सगळे आता आपण मिक्स करून घेऊया। हे कश्मीरी मिरची पावडर, हे चवीनुसार लाल तिखट, धने जिरे पावडर, याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी मिक्स करणार आहोत। एखादा चमचाभरच टाकलेला आहे मी। हे मिक्स करून झालेलं आहे। मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1-1.5 पळी तेल टाकलेलं आहे। आता आपण मोहरी टाकणार आहोत। मोहरी छान फुलल्यानंतर आपण अद्रक लसूण पेस्ट घेतलेली ती टाकूया। अद्रक लसूण पेस्ट छान भाजून झालेले आहे, छान सुगंधही दरवळत आहे। आता आपण त्यामध्ये घेतलेले हिंग टाकूया। पाण्यामध्ये मिक्स केलेले मसाले आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत। असं केल्यामुळे आपले मसाले तेलामध्ये करपणार नाहीत। आपले मसाले तेलामध्ये छान भाजून झालेले आहेत। आता आपण मॅश केलेले टमाटे त्यात ॲड करणार आहोत। चवीनुसार मीठ। आता हे छान आपण एकजीव करून घेणार आहोत।
चटणीमध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं आहे, कारण तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. म्हणूनच ही चटणी खूप दिवस टिकते. तुम्हाला जर का चटणीत आणखीन थोडीशी आंबट हवी असेल तर तुम्ही गॅस बंद केल्यानंतर चटणी छान थंड झाल्यानंतर तुम्ही थोडासा लिंबूही पिळून खाऊ शकता. तेलही छान सुटलेलं आहे. आता आपली चटणी तयार आहे. आपली चटपटीत आणि टेस्टी टोमॅटो चटणी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.